चला इकडे ही आपली नवीन पारंपरिक रेसिपी आहे जी आम्ही बनवली आहे. तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण रेसिपी बघा. आजचे जे खेकडे आहेत ते रत्नागिरीच्या खाडीतले आहेत, पण बनवणार आमची कोलीवाड्यातली असते. कोलीवाड्यातली मासोळी. हे काय बनवलात? एवढा टाकायचा आहे? वाटपामध्ये काय काय असतं? येस. आणि बघा सर्वीकडे गॅस सुरूच आहेत. हे काय बनतं इकडे काजल? हे काय इकडे बनतंय? सोलवणी. आणि इकडे काय बनतंय? हे कोळंबी. कोळंबी चिंगल्याचं टाकू का? नाही वेळ आहे, मसाले टाकायचे. आता 2 मिनिटं काय असं झाकलं ना की इकडे खेकडे रेडी होतील लगेच. जरा मी बाहेर गेलो की नाही की खेकडे बनून रेडी होतील. पण काय करणार, दाखवायला लागतं ना. इथे आलं पहिलं तेल. आता तेलामध्ये गेलेले आहे लसूण आणि इथे घेतलेलं आहे वाटप. आणि वाटपात पडणार आहेत आता सर्व आपले मसाले. हळद, लाल मिरची, गरम मसाले, जे काही तुमच्या घरी असतील तर कोकणी मसाले मागवा, मालवणी मसाले मागवा किंवा खेकडा मसाला मागवा. वाटप बनवा, त्याच्यात मसाले टाका, लसूण टाका तेलमध्ये आणि बाकीची प्रोसेस बघा. चव सर्व आणाल, पण रत्नागिरीचे खेकडे कुठून आणाल हे मी तुम्हाला सांगतो. रत्नागिरीचे खेकडे पाहिजे तर तुम्हाला रत्नागिरीमध्येच येऊन खाल्ले पाहिजे. आणि अशी ऑर्डर पहिलीच द्या, म्हणजे कसं मला तिथे सांगून ठेवता येतं व्यवस्थित की हां आम्हाला असे चांगले खेकडे ठेवा. तर इकडे बघा आपले खेकडे रेडी आहेत एकदम फ्राय व्हायला, ग्रेव्ही मध्ये जायला. बघा जेवणाच्या अधूनमधून पण किती राऊंड होतात बघा. परत पाईप मी ह्याच्यात टाकला आहे. बाकी सर्व बाल्डी भरून घेतलेले आहेत बघा. 2 तिसरी पण भरलेली आहे बघा आणि चौथी पण भरलेली आहे. तर ही नाही भरली. जरा आम्ही दर 2-3 दिवसांनी ना असं पाणी ओतून घेतो, म्हणजे अंगण विंगण ना साफ करून घेतो. वेगळं पाणी ओतून घेतलं सर्व. तर इथे यासाठी आपले बाल्डी तर आहेत रेडी. आतमध्ये नाही तर बाहेर कुठेतरी आपण एकीकडे ओतायचे. हे वजन आहे काय नाही सर्व घाण झाली इकडे का ती. पाण्याचं कड सर्व व्यवस्थित पुढे पुढे जाईल बघा. चला असं बघा प्रॉपर क्लीन कलर बघा कसं हिरवं हिरवं दिसतं बघा मस्त. हा वरतून पण घेते त्याच्यात पूर्ण क्लीन होणार. ते काय आणलं काव्या? काय आहे? सुरसुरी. अरे हे बाटलीला गेलाय. हे पूर्वी आम्ही असेच करायचो. पूर्वीची हा काजल असं असतं जरा. साफसफाईला झाडू सुटलेला आहे. जरा पाणी देता का आम्हाला? पाणी देता का आम्हाला? पाणी कुठं आहे? एवढी कुठं आहे? संपला पाणी? संपला. आमच्याकडे पाणी कमी येतो. गेला गेला. मस्त
मस्त बघा पुसल्यावर बघा कसं मस्त हिरवगार वाटतं सर्व. आणि इथे आपण आता टेबल लावूया कारण आपला ऑलमोस्ट जेवण रेडी आहे. टेबल पुसून व्यवस्थित सर्व रेडी करूया. इथे फॅनसुद्धा लावले बघा. इथे चेंजेस करायचे आहेत आपल्याला अजून. चला हे काय आपलं माउथ फ्रेशनर बघा. माउथ फ्रेशनर ठेवतो आपण. त्यानंतर इथे हँड टॉवेल आपलं आणि एक बिस्लरीची बॉटल त्यांना हवी. ही बिस्लरी आपण इथे 20 रुपीजला देतो. आपलं हँड टॉवेल पण आहे बघा व्यवस्थित. तर ही सर्व अरेंजमेंट पहिलेच करून ठेवली आणि इथे असे ताटं द्यायला होईल त्यांना सर्व. बरोबर खेकड्याचे 2 डेंगे आणि बरोबर मधला एक आणि ग्रेव्ही आपली. क्या बात आहे. येस. आता आम्ही रिसेंटली चौकशी केली होती काजल. तर हे जे खेकडे होते फक्त ती प्लेटच आम्हाला ही जी काजलच्या हातात आहे ना ही 450ची आम्हाला सांगितली होती. बरोबर ना. ह्याच्यात आपण 100-150 रुपये वाढून तर आपल्याला पूर्ण ताट येतो ह्याच्यातून. येस. आणि त्यामध्ये कोळंबीची आपण ग्रेव्ही देतो. आपण फिश करी, सोलकढी, भाकरी, भात वाढायचा काजल आणि आपलं दुसरी थाली. चला इकडे बघा आपली खेकडा थाली रेडी आहे. मी तुला खरं सांगतो मम्मी, काल परवा आपण काजल आणि मी बीचवरती गेलो होतो. तुम्ही पण आहे का. एकदम भरपूर सुंदर चव पण एकदम सुंदर आहे त्या रेस्टॉरंटची. नाव घेत नाही पण तिथे जी थालीचे रेट बघितले ना 800 रुपये 1000 रुपये रेट. आणि एवढे आयटम्स ना चला एवढेच आयटम्स असतील पण आपल्या कोळंबी सारखी ग्रेव्ही बिव्ही देत नाही. 800-1000 रुपये. आणि ही आपली थाली आपण लास्ट 2 लाख आपली 600 ला असते. त्याच्यावरती घेत नाही. सुरमई थाली 550 ला घेतो. 600 मध्ये आपण काय काय देतो. हे जे मी मागवलं होतं ना तिथे तर हे 550-500 ला सांगितलं का 450 ला सांगितलं. फक्त ही प्लेट खेकड्याची. आणि ते कधी आणतात कधी नाही आणत हे मला माहित नाही. बरोबर. तिकडे बघा आपण काय दिलं. खेकड्याची प्लेट, खेकडा लॉलीपॉप, कोलंबीची ग्रेव्ही, सोलकढी, फिश करी, भात, सॅलड, भाकरी. तर असे 2 थाली आपल्याकडे बनले. तर तुम्ही या. हे बुकिंगसाठीच अवेलेबल आम्ही करून देऊ शकतो. बुकिंग नसेल तर पॉसिबल होणार नाही. बुकिंग असेल तर अशी सर्व अवेलेबल करून देऊ आम्ही तुम्हाला. रात्री शिंपल्या थाली बनणार आहे. ते पण बनवायचे आहे शिंपले आणि वेगळे आयटम्स बनणार आहे आणि बांगडे फ्राय. येस. खा. आवडला. ते सुनबाईनेच लावलंय ते. हे फ्रंट साइडून बघ त्यांनी छान बनवलं ते मोती बिती. आता रोज दिसणार आहे व्हिडिओ मध्ये आमच्या. चला आता कोण रेसिपी बनवतं इथे. ताई बोललं की कोणती ताई. छोटी का मोठी ताई. आता त्यांनी इन्ग्रेडियंट्स काय मागवलेत. हा आणि ती माई. अच्छा नाव बरोबर आहे. बाईजी, ताई आणि हो अशा शब्दांनी लगेच ओळखायला येतं ना. चला तुम्ही कैरी मागितली. कैरी आणली आहे, कोळंबी आणि नारळाचं दूध. चला हे सर्व फ्रीज मध्ये ठेवली मी. थांब वरती काढून देतो मी. बघा पाठी 2 जज बसवलेत आपण ना. हे कैरे काय केलं सोलून घेतलं. नारळ खाऊन घेतला त्याचं दूध काढणार आता. ओके. ही रेसिपी पहिली कोणी बनवली होती किंवा कुठून तुम्ही बनवलेला. पारंपरिक आहे सगळे म्हणजे आजी वगैरे आमची बनवायची ना. अच्छा पूर्वीपासूनची रेसिपी. बाबा असेच तर रेसिपी आम्हाला पाहिजे होते म्हणजे कसं युट्यूब थ्रू आपण सर्वांना दाखवू शकतो अशा रेसिपीज. बरोबर. कारण रेसिपी आता नाही कोणाला दिसत ना. हो. चला कैरी सोडून घेतली. आता आपल्या कोकणात कैऱ्या भरपूर असतात पण ही रेसिपी त्यांना माहिती नाही. बरोबर. त्याच्यात तिखट पण करतात अशी कांदा घालून किंवा आणि आंबा कैरी वगैरे घालून मिरची पावडर असं घालून पण वाटण पण करतात. छान लागतं. बटाट्याचं किस करायचं आहे. ह्याच्याने करताय का ते. म्हणजे पातळ होतं चांगलं. लवकर शिजतं. कापा काढून दे का. जाऊ केवढा रसाला खाली.
आणि इथे कोळंबी. कोळंबीचं पूर्ण घ्यायचं का ते? काय काय काढतं त्यातलं? शेपटीचं काढतं? शेपटी पाय आणि असं डोकं थोडंसं. डोकं थोडंसं कापायचं. पण ते साई सकट हवंय, पूर्ण साल घेतली ना ती? हो पूर्ण साल घेतली. म्हणजे डोकं वरचं कापलंय आणि शेपटी थोडी कापताय तुम्ही. बरोबर, शेपटी साल नाही काढत आहे. साल नाही काढत. हा, शेपटी काढली हाताने आणि डोकं कापलं सुरीने असं वरचं. हाताने पण तोडलं जाते पण काय काय निघतं एकदम ना. हा, मग पूर्ण डोकं निघतं ते. हा. डोक्याचं सुद्धा कालवण बनवलं जातं ना जसं? होय. हो. चला, बाकी ते तुम्ही कांदा आणि मिरची. कैरी. नमस्ते. आज आपल्या घरी गेस्ट आले आहेत आणि त्या तिघी बहिणी आहेत बघा, पाठोपाठच्या. ओके. हा, तिघी बहिणी आहेत आणि ठाण्यावरून आले. आणि ते ठाण्यावरून आले आहेत. तर त्यांना मी सहज म्हटलं तुम्ही म्हणजे आता त्यांच्या वयाच्या मानाने म्हटलं त्यांना जुने पुराणे पारंपरिक रेसिपी माहिती असतील. बरोबर. म्हणून मी सहज बोलले तर त्यांनी लगेच तयार झाले ते करायला. अशा आम्ही 2 रेसिपी त्यांच्याकडून बनवून घेणार आहे. पण आज एक रेसिपी बनवते आहे आणि एकदम मस्त जुनी पारंपरिक, तशी तुम्हाला माहिती पण नसेल आणि युट्यूबवर पण ती नसेल अशी रेसिपी आम्ही आज बनवतोय. कच्च्या कैरीचा सार. त्यासाठी आता आम्हाला साहित्य दाखवा, काय काय घेतलं तुम्ही? हे एका नारळाचं दूध, नारळाचं दूध आहे का हे? हा, नारळाचं दूध वाटून, कांदा, मिरची, हम्म. कैरी, 2 कैरी, कोलंबी, कोळंबी घेतली इकडे. हा. ओके. चण्याचं पीठ हम्म. आणि तूप वरून सोडायला. ओके. आणि आपल्याला जराशी हळद घ्यायची आहे. हळद टाकायची. हा, थोडीशी हळद घ्यायची. म्हणजे एवढं सर्व साहित्य आहे, हा. एकदम साधं सोपं साहित्य आहे. हा, चला आता बनवायचं कसं दाखवा आम्हाला. 1 पळी तेल. तिथे आपण आता तेल टाकलं. हा, 1 पळी टाकली. हम्म. गरम झाल्यावर मिरची टाक. 2 हिरवी मिरची हम्म. बारीक करून तुकडे. एक कांदा. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला. हे टाकू का बाटाची? नको. नको नको. कोण नाही खाणार. काय ते? बाटे. बरोबर बरोबर. म्हणजे कांदा लाल नाही झाला, लगेच टाकते ना, पाठोपाठ टाकते ना सर्व? कैरी शिजणार ना त्याच्याबरोबर तो कांदा पण शिजवायचा. हे कोलंबी टाकायच्या आधी त्यांना काढा. हो हो. आता हे शिजायला किती वेळ? थोडाच वेळ. 10 मिनिटं. 10 मिनिटं. टेन्शन आलं तर साखर खायची. आणि डायबिटीज असेल, डायबिटीज असेल तर? डायबिटीज असेल तर? साखर हा, खायची. पण डायबिटीज असेल तर ते जराशी साखरेने काय नाही होत आहे की नाही. साखरेने काय होत नाही. आम्ही ठीक आहे, तुम्ही मला द्या. मला शुगर आहे. मला रात्री झोपताना असं गोड खायला लागतं. नाही मिळालं तर मी साखर खाते आणि झोपते. मग आपली पण सवय असते. आम्हाला रोज गोड खायला लागतं. चांगलं आहे. चला त्याला 10 मिनिटं शिजवायचं आहे ना अजून. मध्येच बघूया थोडं आपण. ओके. ते शिजतं ते. मीठ नाही टाकायचं. मीठ आता शिजताना टाकणार आहे. घ्या, टाका मग मीठ. येस, साहित्यामध्ये मीठ सुद्धा आहे. मीठ आहे, थोडी साखर पण आहे. साखर पण लागणार आहे. साखर पण आहे. नंतर टाकायचं. आंबट जास्त वाटतं तर साखर. बरोबर. टाका. वाढणार आहे ना ते. कोणाचं हे होतंय. वाढणार आहे ना. हो हो वाढणार आहे. हा. आता हे ढवळायचं आहे का झाकू? थोडी शिजू दे ना. थोडं. म्हणजे लागणार 10 मिनिटं लागतात. 10 मिनिटं लागतात शिजायला. आले शिजत. हो. आता ह्याच्यात काय टाकताय तुम्ही? हळद. थोडीशी हळद टाकतात आहे. ही रेसिपी कशी प्रत्येक जण करून बघू शकता आणि आत्ताच करून बघू शकता. हा, कारण नंतर कैऱ्यानंतर नाही मिळणार मग. आता 1-1.5 महिना तुम्ही करून बघू शकता. शिजले. काही टाकायचं का दूध? हा शिजलं ना. शिजले.
नाही मला नसलं तरी चालेल, तुम्ही करा. तुम्ही करा. नाही, थोडंसं टाकायला ठेवते ना. अच्छा, म्हणजे तुम्हालाही कळेलच आहे. तुम्ही भाजीच्या दिवशी पण करू शकता. नाही, ही रेसिपी तर काहीतरी वेगळीच आहे. वेगळी आहे खरं. हां, मी पण नाही बघितली होती अशी रेसिपी. इकडे हे उकळ आली. आता ते घट्ट बनवण्यासाठी हे बेसन लावताय, चण्याचं पीठ. चण्याचं पीठ, बेसन पाणी जरा मिक्स करून ह्याच्यात जरा पाणी टाकायचं ना. म्हणजे भांडं धुवून घेऊया. आता चवीला थोडीशी साखर टाका. साखर एवढी टाकू का? नंतर आणि तूप टाकायचं. तूप पण आताच टाकायचं आपल्याला वरतून. कारण आईला काढायची आहे ना. ते माझ्यासाठी काढतात आहेत ना, व्हेज आहे ना. मग ते पहिलं कोलंबी टाकायच्या आधी माझ्या काढून घेतात आहे थोडीशी. नाही, हे बरं झालं, कारण मग व्हेज वाल्यांसाठी पण ही रेसिपी झाली, नॉन व्हेज वाल्यांसाठी पण झाली. थोडा काढा. हे आपण साजूक तूप टाकली. 1 चमचा नाही टाकायचं, अर्धा चमचा टाकायचं. हा, हे कसं घट्ट आहे ना. Yes. आता ह्याला किती वेळ आपल्याला उकवायचं असं? 5 मिनिटं. 5 मिनिटं. कोलंबी टाकली तर कोलंबी पण 5 मिनिटात शिजते. चला, हे बघा, जर तुम्ही व्हेज असाल तर या स्टेज मध्ये तुम्ही थोडीशी काढून ठेवू शकता. बरोबर आहे. हे व्हेज साठी मम्मीसाठी काढून ठेवलेलं आहे. आता कोलंबी टाकताय. मेन इन्ग्रेडियंट म्हणजे चेंज इथे आहे सर्व. आणि कोलंबी पण दाखवते तुम्हाला. ही बघा कशी साफ केली आहे. वरचं कवर नाही काढलंय आणि पुढचं तोंड आहे ना, थोडं पुढे थोडंसं तोंड आपलं कोचून घेतलंय. बरोबर. म्हणजे त्याला ते काटे असतात ना, ते तोडून टाकले आणि शेपटी थोडी तोडून टाकली. आणि साली सकट आहे. साली सकट आहे. ओके, टाका तुम्ही. हा, टाका. म्हणजे कोळंबी टाकून हे नॉनव्हेज साठी स्पेशल आहे. मस्त. हा, आणि एवढी कोलंबी बाद झाली का अजून वाढवू शकतो तुम्ही? ही बरोबर आहे ना एवढी? आता ही 5 मिनिटं शिजली, कोलंबी लगेच शिजते. बघा हे कोलंबी टाकल्यावर अजून मस्त लागेल. ऐकलं? कोलंबी टाकल्यावर अजून छान लागेल. बघूया आपण आता चवानी चव टेस्ट करूया. आणि आता ह्याला परत 5 मिनिटं आपल्याला उकळायचं. आता जरा कोलंबी शिजायला द्यायची. बरोबर. चला, इकडे बघा, आपली रेसिपी एकदम रेडी आहे. पारंपरिक एकदम जुनी झालेली रेसिपी. कोलंबी टाकल्यानंतर 5 मिनिटं शिजवलेली आहे शिजवली. थोडं. हा, ओके, तर एवढी सर्व रेसिपी आता आपण सर्वांनी टेस्ट करूया का? हा. फोटो काढ पहिला. हे बघा, रेसिपी इकडे रेडी आहे. ही कन्सिस्टन्सी बघा. ओके, तर चमचेमध्ये काय काय येते? पहिलं तर आपलं पूर्ण ते करी टाईप येते. आतमध्ये कोळंबी पण आहे आणि कैरीचे थोडे थोडे पीसेस पण आहेत बघा. सर्वच घेऊया एकत्र आपण खायला. हा. नाही, मस्त एकदम, काहीतरी वेगळं आहे. तुम्ही कधी ट्राय नाही केली असेल ना अशी रेसिपी आहे ही. ज्यांना आंबट खायला भरपूर आवडत असेल ना, ते एकदम आवडीने खातील. कैरी आल्यावर तर अजून छान वाटतं. आणि या कॉम्बिनेशन पण वेगळं काहीतरी. कोळंबीची चवच वेगळी लागते. ते सालीसकट खायला पण होते. तुम्ही असं विचार नका करू की ती साल कशी खाणार आपण. ती बरोबर शिजली गेली आहे आणि त्याच्या बरोबर खाता येते ती. नाही तर काढून खा. नाही, मी खाल्ली पण लागली. त्याने खाल्ली ती कोलंबी. दोन्ही पीस मी खाल्ली. हो का? ती नाही, ती नरम होत ना छान. गावाला आहे ना, पातळी कोलंबी आहे, माहिती लाल असते ना, तिचं जरा जाड असतं. ही पातळ होती. ही पातळी कोलंबी अशी खाली तरी चालते. आणि पूर्वी मम्मी बघा, मी लहान होतो तेव्हा तू बोललीस ना की पहिले साली सकट कोलंबी द्यायचे. सकट कोलंबी शिजवायची. साल नाही काढायची. आता ही कोलंबी कशी बर्फातून जाते, त्याची साल निघते. ती ताजी कोलंबी जी पागून आणतात ना, त्याची साल निघत नाही. हा. त्याचे फक्त पाय मोडायचे आणि डोकं मोडायचं थोडंसं. एकदम छान आहे. बनवून बघा, बनवून बघा आणि कमेंट करा मला. मग तुम्ही सर्वांनी कमेंट वाचा. बनवणाऱ्यांना पण
थँक्यू बोला. बनवणाऱ्यांना पण थँक्यू, आमच्याकडून पण थँक्यू. मला पण काहीतरी नवीन रेसिपी खाता आली पूर्वीची, नाही तर ही रेसिपी कधीच माहिती नाही पडली असती. नाही पडली असती. बरोबर आहे ना. छान, थँक्यू. मला आवडतं तुपाल्यावर. लास्टची पायरी मोठी आहे. नाही चपला घाला कारण ते कसं आज झाडू मारायचं राहिलंय. चालेल. कसं वाटतं झोपाल्यावर बसून? छान एकदम. तुम्ही रूम बघितलात वरचे? आवडले? सबस्क्रायबर तुम्हाला सर्व माहिती आहे बरोबर? हां, तुमच्या या दोन्ही बहिणींना काहीच माहिती नव्हतं. हां, आता तुम्ही 3 दिवसाचा स्टे घेतला आपल्याकडे. हा तुमचा पहिला दिवस आहे. जे नाही कधी आमचा व्हिडिओ बघणार आहे त्यांना विचारूया, तुम्हाला इथे कसं वाटतंय? एकदम छान वाटतं. छान वाटतंय. माणसंही छान. मी माझ्या भावाला सकाळी सांगितलं दुपारी की इतकी सुंदर माणसं आहेत की वाटत नाही आपण त्यांच्याकडे आलोय, आपल्या घरातच आलोय असं वाटतं. छान वाटलं. तुम्ही एका वाक्यात सर्व आम्हाला सांगून टाकलं. आम्हाला पण छान वाटलं तुम्ही आलात. चला इकडे बघा रात्रीच्या डिनरची तयारी. आणि आज त्यांना कॉम्प्लिमेंटरी आपण देणार आहे बांगडे आणि काय आहे ते टोटल तुम्हाला थालीमध्ये दाखवू आम्ही वाढवून. आता चला आता आपलं डिनर बघा. इकडे आपलं म्हणजे आपल्या गेस्टचं आहे. ओके, तर इकडे शिंपल्या थाली त्यांना पाहिजे तर शिंपले बघा. एक शिंपी आपण बनवलेली आहे, कोळंबी आणि कॉम्प्लिमेंटरी आपला बांगडा फ्राय, फिश करी, सोलकढी, आपल्या भात आणि भाकरी. तर असं आपला ताट आहे. आणि त्यांना 2 थाली पाहिजे होती. आणि आता आपली जी रेसिपी बनवली ती पण त्यांना दिली. तर असं आपल्याकडे आजचं डिनर आहे. या तुम्ही पण शिंपल्या थाली ऑर्डर करू शकता, खेकडा थाली किंवा सुरमई थाली, पापलेट थाली, असे सर्व आपण थाली इकडे सर्व करतो. इकडे बघा आपलं हे अशीच आमच्या घरी बघा आम्ही अशी थाली खातो मग. बरोबर आहे ना. इकडे ही माझी थाली आणि आपल्या आत्या आली आहेत ना त्यांना देऊया. चला जेवायला घ्या. आणि आपण हे मिस केलं तुमच्या थालीमध्ये, मी तेच बोलतोय. काय? अरे रे एक राहिलं. शिंपले कुठे आहेत? शिंपले कुठे आहेत? येस, आमच्याकडे शिंपले पण बनले आहेत. आता बघा केवढे उरले दाखव. हे आम्ही असे डिवाइड करून खाणार एक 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 एक. आता ताट झाला रेडी पूर्ण. चला आता ताट रेडी झालं. बघा आजच्या डिनरमध्ये आपले दोन्ही जे खालचे ट्विन 1 ट्विन 2 बुक आहे त्यांचे व्हेज थालीची ऑर्डर आहे. टोटल किती 4 आणि 2 6 व्हेज थालीची ऑर्डर आपली. तर 4 इकडे वाढलेले आहेत बघा. आज भाजी कोणती बनवली? मेथीची भाजी, वालाचं भिरडं किंवा वालाची भाजी, वरण भात, आलू वडी बनवलेली आहे, आमरस, 2 चपाती, पापड, सॅलड, लोणचं. तर असे आपले हे 10 आयटम आहेत आपल्या ताटामध्ये. तर आजची व्हेज थाली आहे. उद्या परत वेगळं नॉनव्हेज बनणार आहे. ते काय आहे ते नंतर तुम्हाला दाखवतो. चला आता बघा हे शुभांगी की होमस्टेमध्ये आपले गेस्ट आले आणि हे आपल्याकडे 3 दिवस स्टे घेतलाय आणि आज 4था दिवस आहे आणि त्यांचा चेकआउट आहे. आपण त्यांना फक्त एकच प्रश्न विचारूया की तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं? आमच्या व्ह्युअर्सला सांगा कसं वाटलं. छान वाटलं. एकदम मस्त घरच्यासारखं. आम्हाला असं जाणवलंच नाही. सगळं कुटुंब अख्खं आपलं गावचंच कुटुंब आहे असं वाटलं. आणि जेवण बिवण एकदम मस्त. तुमची पण साथ चांगली होती आम्हाला. आणि फिरलात तुम्ही 2 दिवस भरपूर. हो एकदम फिरलं. सांगितलं ते दिलं. सगळं आवडीचं मिळालं आम्हाला. जेवण पण व्हेज नॉन व्हेज सर्व. आणि 2 दिवस फिरले गाडीनी. हा आपल्या इकडे पिकअप ड्रॉप सर्व्हिस पण होते. आपल्याकडे ऑटो पण सर्व्हिस आहे आणि फिरण्यासाठी कार पण आहे. सर्व अवेलेबल आहे. आणि व्यवस्थित झोपलात तुम्ही? झोप लागली व्यवस्थित? सगळी सोय छान होती. आणि इथे बघा हे सुद्धा एक स्मॉल लेडीज ग्रुपच आहे. ह्या मॅडमनी तुम्ही बुकिंग केलात ना? बुकिंग प्रोसिजर सोपी आहे ना? हो एकदम सोपी. हा फक्त डेट सांगायची, ऍडव्हान्स आणि आयडी प्रूफ पाठवायचे बस. तेवढंच आहे. येस, आज यांचा लास्ट डे म्हणजे आपल्या चेकआउटचा दिवस आहे आणि आम्हाला पण भरपूर चांगलं वाटलं तुम्ही आलात. या बरं. थँक्यू. आम्हाला पण आवडेल परत यायला. धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू. आणि खरं तुम्ही आम्हाला खूप म्हणजे साथ चांगली दिली. सगळ्या ठिकाणी दाखवलं. अशी सर्व्हिस ह्याला नाही मिळत हॉटेलला. हे बघा इकडे करवंद पण आहेत. गावातली करवंद. फणस घेतला, आंबे घेतले,
फणस, आंबे, करवंद, काजू सर्व शॉपिंग करता येतात इथे एकदम व्यवस्थित. चला या. आणि इथे दाखवतो गाडी सुद्धा आपल्याला ड्रॉप करण्यासाठी. हे बघा इथे आपली गाडी आहे. 2 जण पाठी 1 जण पुढे बसतात. बॅग मध्ये ठेवलेत बघा. अशी पिकअप ड्रॉप पण आम्ही देतो. माझी स्वतःची गाडी आहे ती टूरला पण आम्ही सोडतो. नाही तर इतर एर्टिगा, वॅगनआर, ऑरा सर्व गाडी अवेलेबल आहेत आपल्याकडे. आपल्या रेग्युलर युट्यूबवर सर्व माहिती आहे. चला आपल्या गेस्टला बघा बरोबर ड्रॉप करून आलो. आपले गेस्ट गेले बघा. हे सुद्धा स्मॉल आपला बोलतात ना लेडीज ग्रुप होता. 3 दिवस स्टे, 14 दिवशी चेकआउट. आता आज आपले 4 रूम बुक आहेत. ह्यांचा रूम खाली झाला तर ह्यांच्याच रूम मध्ये आता आपले एका रूम मध्ये 5 गेस्ट येणार आहे. गोल्डन मध्ये 4 येणार आहे, सिल्वर मध्ये 4 येणार आहेत आणि ट्विन मध्ये ऑलरेडी 4 आहेत. तर अशी सर्व बुकिंग असते बघा आपली. काजलला गिफ्ट आणलंय. काजलला गिफ्ट आणलंय. काय ते सांग काजल. जरा एका प्लेट मध्ये काढा दाखव. मी सांगतो बघा कसं कॉन्सेप्ट असतो बघा. आता हे चिकनची ऑर्डर आहे ना, दाखव काय आणलंय मी. दाखव. अजून एक पिशवी चिकनची आहे पण हे वेगळं आहे. ते हे दाखव काय आहे. काय आहे हात नको लावू. हे बघा, हे बघा चिकन. येस. आज काय काय बनते इकडे. बारीक मेथी पण बनते बघा. बारीक मेथीची पण ऑर्डर आहे आपली. हे बघा काजलला गिफ्ट. आय्या आणलं. घाल हावाला, घाल हावाला. नंतर घातला असता ना. कपडे बघायचे माझे. कपडे द्या. तुझ्या डोळ्याला काय कपडे लागतात आहेत. तर हा एक चष्मा आणलेला आहे काजलसाठी. तो त्याच्यातच ठेवायचा आणि हा ह्याच्यातच ठेवायचा. तो हा फ्रेमलेस असल्यामुळे ह्याला कडक पाहिजे, तो नरम. स्पष्ट दिसतं ना. स्पष्ट दिसायला लागला म्हणजे अगोदर दिसत नव्हतं वाटतं. आता हा घालून दाखव आम्हाला. 2 चष्मे बनवले तिला. हा व्हाईट कलर आहे आणि चांगल्या ब्रँडचे. बघा कोणती ब्रँड आहे ही. मम्मी आता डॉक्टर बाईन बघ येईल. आता डॉक्टर बाईन ते बघ. एक ठेवला तो आणि हा बघ. आता हा पडला की फुटला. काय काचीचा आहे. हा काचेचाच असतो पण ही फायबरचे पण असतात. हा हे मस्त आहे. दिसतच नाही. मस्त दिसत नाही ना. दिसतच नाही घातलेला आहे तू. ताई सारखी प्रेम आहे ना. नाही दिसत घातलेला आहे तू. व्हेरी ताईचे गुड. पण चष्मे असे दिसत नाही डोळ्याला लावले की. चला आता घालून ठेव काजल ते. पण असं 2 का घेतले. होता तो मोठा. 2 का घेतले. कधी एक कुठे रेल्वेमध्ये हरवले तर दुसरा तरी. पण हरवू नको. हा मोबाईल हरवला ना रेल्वे मध्ये. हा चष्मा पण हरवला त्यांनी. चष्मा पण हरवला. आता काय बघते. विक्रोईला हरवला त्यांनी हो काय नातेवाईकांच्या घरी. हरवला नाही. पण आता मग कोण जाणार नातेवाईकांकडे आणायला तुझ्या. गेलो की. चला म्हणजे विसरून आली. चल राहू दे बंद कर. आता क्लिअर दिसतो. आता दिसतोय. क्लिअर दिसतं. म्हणजे एवढे 4 दिवस तू असेच छडी घेऊन चाललेली की मग काय करू. तर आता चिकन 4-5 दिसतील. 4-5. 2च्या ऐवजी 4 चिकन. मग हे तर उलट झालं. मग 3 ते 3 दिसले पाहिजे तुला. तर इथे बघा चिकन एकदम नरम का लागतो. कारण बघा या लेग पीसला आम्ही बोनलेस करतो बघा. त्या चिकनवाल्याला टाइम नव्हता म्हणून बघा आम्ही तिथे आज जाऊ दे. आज फंक्शन असल्यामुळे दुकानं मोस्टली बंद होती म्हणून त्याला वेळ नव्हतं. हे बघा मग असं आम्ही बोनलेस करून घेतो. हे लेग पीसचा बोनलेस आहे. चेस्ट पीस ब्रेस्ट पीसचं नाही. कारण ते कडक होतं. कडक हे एकदम नरम लागतो बघा. अशी सर्व तयारी सुरू आहे आमच्याकडे. चला आज बघा काय काय जेवायला बनले. लंचमध्ये ही एका रूमची ऑर्डर आहे. व्हेज थाली
व्हेज थाली, व्हेज थाली, व्हेज थाली, चिकन थाली. व्हेज थालीमध्ये कोणकोणत्या भाज्या? वालाची भाजी आणि फणसाची भाजी, तिखट डाळ, भात, आलूवडी, आमरस, सॅलड, लोणचं आणि आपलं चपाती, पापड. आणि चिकन थालीमध्ये बघा वडे, चिकन फ्राय, ग्रेव्ही, डाळ, भात, सॅलड. हां, ह्याच्यात फक्त राहिलेली आहे सोलकढी, जे आता आम्ही वाढू. बघा आता तुम्हाला सांगता सांगता आम्हाला लक्षात आलं की ह्याच्यात सोलकढी राहिलेली. तर इथे बघा हे आपल्या गोल्डन रूमची ऑर्डर आहे. ओके, 2 व्हेज थाली प्रॉपर पाहिजे, पण 3 भाज्या पाहिजे. ओके, ह्या ताटात 3 भाज्या आहेत आणि ह्याच्यात भाज्याच नाही आहे. मग प्रश्न पडणार की या थाल्यात भाज्या नाही, मग खाणार काय? मग चिकन फ्राय पाहिजे त्यांना. हे चिकन फ्राय हां, आता गोल्डन रूमसाठी काय ऑर्डर आहे सांगतो. ती आपली फणसाची भाजी, आपल्या भिरडाची भाजी आणि इकडे आहे बारीक मेथीची भाजी. ओके, तेवढे 3 भाज्या. मग आलूवडी 1 देतो, पण त्यांना 2 पाहिजे, म्हणजे ते एक्स्ट्रा पैसे द्यायला रेडी आहेत. मग नेहमीप्रमाणे 2 चपाती, तिखट डाळ, सॅलड, लोणचं, आमरस. आणि हे सर्व त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं आम्हाला डाळ पण तिखट हवी आहे. ओके, तर अशी सेम ही थाली आहे. या थालीमध्ये बघा सेम आहे, फक्त 3ही भाजी नाही आहे ह्याच्यामध्ये, एकही भाजी नाही आहे. मग त्याऐवजी आपण इकडे त्यांना चिकन फ्राय करून दिलेलं आहे. ओके, तर असं सर्व इकडे आपली आजची ऑर्डर आहे गोल्डन रूमची.